सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचं डेकोरेशन म्हणलं की आपल्या समोर येतात ती फक्त जरबेराची फुलं, अतिशय मनमोहक तसंच वेगवेगळ्या रंगाच्या जरबेराची फुलं अद्यावत पॉली हाऊस मध्ये उत्पादित करणार उस्मानाबाद जिल्ह्यातील विश्वसनीय तथा एकमेव नाव म्हणजे एम जाधव ग्रीन हाऊस। ग्राहक तसंच फुलांच्या व्यापाऱ्यांना ठोक आणि किरकोळ स्वरूपात फ्रेश स्टॉक मध्ये जवळपास 11 वेगवेगळ्या मनमोहक रंगामध्ये जरबेराची फुलं मोठ्या प्रमाणावर उपलब्ध। प्रोप्रायटर माननीय श्री अरुण महादेव जाधव, पत्ता मुकाम पोस्ट कौडगाव, तालुका जिल्हा उस्मानाबाद, संपर्क 9970 12 36 91। सोलापूर जिल्ह्यात असणाऱ्या बार्शी तालुक्यातील शेतकरी वर्ग हा परतीच्या प्रचंड पावसामुळे अगदी हैरान झाला असून शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आणले। नुकसानग्रस्त पिकांची नुकसान भरपाई लवकर मिळाली नाही तर बार्शी तालुक्यातील एका कांदा शेतकऱ्याने तर चक्क जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय। पाहूयात याबाबत आमच्या प्रतिनिधीने घेतलेली सविस्तर माहिती। नाही जर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले तर मी इथं जलसमाधी घेईल, औषध पिऊन आत्महत्या करायची शेतकऱ्याची वेळ आलेली आहे। राज्यात या वर्षी पावसानं अगदी सुरुवातीपासूनच आपली हजेरी लावली आहे। शेतकऱ्यांनी खरीप पिकांची वेळेवर पेरणी चालू केली, वेळोवेळी पाऊस पडत राहिल्यामुळं पेरलेलं पीक नक्की हाती लागल अशी आशादायक परिस्थिती निर्माण झाली। परंतु शेतातील पीक काढण्याच्या अंतिम टप्प्यात परतीच्या पावसानं मात्र सर्वांची दानादान उडवली। सर्वत्र पाणीच पाणी, या पावसानं चक्क हाहाकार माजवला। सर्व होत्याचं नव्हतं झालं, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं। यातच संपूर्णपणे नुकसान झालेल्या पिकांची सरसकट नुकसान भरपाई मिळावी म्हणून बार्शी तालुक्यातील शेतकरी बांधव आक्रमक झालेत। यातच एका कांदा शेतकऱ्यानं तर चक्क जलसमाधी घेण्याचा इशारा दिलाय। मारी लागणार लोकांनी, पूर्ण कांदा पाण्यामध्ये आहे, एवढं पाणी आहे तरी कांद्याचा कुठलाही पंचनाम्याला कोण पुढारी म्हणा, कुठला अधिकारी कोण आलेला नाही। शंकरराव भेटून गेलेला आहे शेतकऱ्याच्या इकडे, चौकशी करून गेलेला आहे एखादा पुढाऱ्याचा म्हणा, कोणाचा इकडे पत्ता नाही पंचनाम्याचा। पंचनामा करायची काय गरज नाही, 100% नुकसान झालेले आहे तर तातडीनं सरकारनं सरकारला सांगतोय सरकारचं काम आहे येऊन पाणी करायचं, पंचनामा म्हणा काय काय जे असेल ते करायचं। एकही अधिकारी म्हणा पुढारी कोण आलेला नाही, कांदे बुडून पाण्यात काढतोय तरी एकाचाही अधिकाऱ्याचा पत्ता नाही। 4 दिवस जर पोहोच पडलाय मग एक पंचनामा म्हणा काय कधी करताय, लोक आत्महत्या करायला लागली। नाही जर पंच ही मन खात्यावर जर शेतकऱ्याचं नाही जर पैसे सोडले आत्महत्या केली जाईल। 4 दिवस झाले एवढं पाणी शेतामध्ये आहे तरी कुणी सध्या म्हणजे अधिकारी आलेला नाही बघण्यासाठी, तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं, औषध पिऊन आत्महत्या करायची शेतकऱ्याची वेळ आलेली आहे। तर सरकारनं तातडीनं शेतकऱ्याच्या खात्यावर मदत म्हणजे जाहीर 50,000 रुपये विक्री आणि बागायतीला 1,00,000 रुपये असं जाहीर करावं असं सरकारला विनंती आहे। नाही जर शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले तर मी इथं जलसमाधी घेईल। संतोष कुलकर्णी, 7 स्टार न्यूज, बार्शी।